की प्रेमाची पायरी शहाण्याने चढावी वेड्यांचं हे काम नाही. प्रेमाची पायरी शहाण्याने चढावी वेड्यांचं हे काम नाही. शहाणे जिथे वेडे होतात मग वेड्यांचं सांगता येत नाही. जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एस ए व्हिडिओज परिवारामध्ये. आणि मित्रांनो, आजचा जो हा डेली ब्लॉग आहे, आता चाललेलो आहे मी दादरला शिवाजी पार्कला. ह्याच्या अगोदरही व्हिडिओज टाकलेले आहेत, 3 व्हिडिओज, श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवल यांच्या. तर आता तेव्हा मी फक्त सर्वेशाने मी गेलेलो, आज आमच्याबरोबर शैला आहे आणि आम्ही कम्प्लीट पार्क फिरणार आहोत आणि त्याच्यानंतर फूड फेस्टिवल आणि या पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवणार आहोत. तर चला मग आजच्या या डेली ब्लॉगला सुरुवात करूया. रेडी झालेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलला जायला. शैला आज आपल्याबरोबर, चला आपली स्कूटर रेडी आहे. हवा भरण्यात येत आहे बाईक मध्ये. शिवाजी पार्कला आता पार्किंग सुटतो. हे बघा तिकडे हे काय आहे, नवीन आहे, नवीन आहे. काय करणार मित्रांनो, पोहोचलेलो आहे शिवाजी पार्कला. हा समोर आहे आणि इथून फेस्टिवल सुरू होते. सर्वेश आणि शैला बरोबर आहे. मस्त डिझाईन आहे बघा, कसले बनवले आहेत, टोपले आहेत बॅम्बू ना, बॅम्बूचं ते लॅम्प कवर बनवलं आहे, बॅम्बू स्टिक. खूप आर्टिस्टिक आहे आणि हे आहे झालेलो आहे आपण एंटर. अशी लोक आहेत सर्वे शैला आणि भरपूर फोटो काढत आहेत. आपण मध्ये येतो. सर्वेशचे शूज मस्त बघा, लॅम्प्स तर मित्रांनो, ही फेस्टिवलची सुरुवात होती. आता आपल्याला या दिशेने पुढे जायचं आहे. गेट नंबर 6 आहे आजी आजोबा पार्क. आतमध्ये जाऊ शकतो, चालू आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. सर्वेच लहान होता तेव्हा हे सगळ्या गोष्टींची जिद करायचा, पण आता ना इथे सुरू होते किल्ल्यांचं छायाचित्र प्रदर्शन. मित्रांनो, पूर्ण असं किल्ल्यांचं महाराजांचं फोटो आहे, छायाचित्र आहे. पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रामधले जे किल्ले आहेत, गड किल्ले, यांचे छायाचित्र आहेत, फोटोज आहेत, त्यांचं प्रदर्शन आहे आणि भरपूर लोक बघत आहेत. कप जिंकून आली आहे. परवा आलेलं तेव्हा एवढं सगळं नव्हतं ना, सगळं मांडत होते. परवा आम्ही आलेलो तर सगळे शस्त्र आपल्या आपल्या जागेवर ते मांडत होते. त्यांची नावं ते लोक चिटकवत होते, फोटोज नव्हते. तर आपल्याला आता फोटोजही बघायला भेटणार आहेत राजा महाराजांचे. ती द्यायला आहे माहिती देतात शस्त्र स्पेसिफिकली मराठी, विशेष सहकार्य मराठा योद्ध्यांचे आवडते शस्त्र पट्टा, दांड पट्टा. ज्याला ब्लीडिंग म्हणतात. मित्रांनो, आज खूप गर्दी, आम्ही तरी चालू तेवढी गर्दी नव्हती आणि माहिती देणारही मनुष्य आतमध्ये आहे. शस्त्रांची जी माहिती असते जर विचारली तर ती माहिती ती पुरवत आहे. शिवाजी पार्क. तर मित्रांनो, खूप असा उत्साह बघण्यात येत आहे. बघा लोकांमध्ये शस्त्र बघण्याचा उत्साह आहे, खूप अशी लोक आलेली आहेत. सुंदर अशी सजवलेली मराठी अक्षर आहे.
शेतकऱ्यांचा, आतमध्ये जाऊन बघूया आपण, आतून जाऊया चला। आइसक्रीम है, आइसक्रीम खाया जरा गरम होते ठंड हो गया। पेटीएम है, आइसक्रीम है। अजून एक असा बॉक्स बनवलेला आहे, त्यात बटरफ्लाय है, वरती रूफ वर बटरफ्लाय, सेल्फी पॉइंट है, फोटो काढण्याचा पॉइंट है, सेल्फी पॉइंट है, आणि भरपूर अशी पब्लिक उभी है फोटो काढायला। मित्रांनो, श्री समर्थ व्यायाम मंदिर मलखमचं प्रदर्शन आहे इथे। बरोबर माहिती आहे गेमचं, कुठचा गेम आहे? आट्या पाट्या। हे राष्ट्रीय लेवलचा? राष्ट्रीयवर असेल, इंटरनॅशनल माहिती नाही ना। इंटर आट्या पाट्या खेळतात तिकडे। मित्रांनो, मलखमचा झेंडा बांधण्यात येत आहे। तर मित्रांनो, आज एकदम फेस्टिव ॲटमॉस्फिअर वाटते, खूप अशी पब्लिक आलेली आहे। हे आहे समर्थ व्यायाम मंदिर, आपल्याला या दिशेने जायचं। फूड फेस्टिवल पहिला शैलाला काय बघायचं? फूड फेस्टिवल की कलाशितीज? तिकडेच चल, कलाशितीज बघ आणि मग लवकर लवकर ते बघूया, मग येऊया पटकन। हां, छायाचित्र आज तो बाहेर काढलेली आहे। आर्ट फेस्टिवल च्या आत आलेलो आहे आणि एकदम आपल्या हॉलमध्ये आहे आम्ही। त्या दिवशी आलो तर हे नव्हतं, त्याच्यात उभं राहून तुम्ही फोटो काढू शकता। आणि इथे छान अशी रांगोळी काढलेली आहे बाळासाहेबांची, लता मंगेशकर यांची। कुठची तरी माहिती पुरवली जाते शिवरायांचा इतिहास कळण्यासाठी। इथून असं कार्ड भेटणार आहे, कार्ड देणार, असं कार्ड आहे, हे फिल करून मग तिकडे टाकायचं। फिल कर, नाव लिहायचं इथे, इथे नाव लिहायचं आहे आणि पाठी सही काय आहे। ही मोहीम कशाला राबवली आहे? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून ही उपक्रम। अच्छा, अच्छा। हे जे पत्र आहे त्याचा ते आम्ही राष्ट्रपतींना पाठवणार। अच्छा, आपला हा पत्र राष्ट्रपती, आपले इंडियाचे, भारताचे राष्ट्रपती त्यांना जाणार आहे निवेदन। निवेदन टाकत आहे। मित्रांनो, हे पर्व नव्हतं, स्ट्रक्चर बनवलेलं आहे। वेलकमिंग यू बोथ, मस्त पब्लिक बघा किती आहे, फुल एनर्जी आहे। जर इतकी लोक असतील तर प्रदर्शन या कुठच्याही जागेत फिरायला वेगळीच एनर्जी असते, एक वेगळाच उत्साह असतो। लोक बघा किती आहे, लोक किती उत्साहित आहेत हा आर्ट एक्झिबिशन बघायला। ऑक्टोपस एक वेगळंच काहीतरी बघायला भेटणार आहे, बॅट आहे आणि बॉल आहे। आपलं काय आहे रे इथे सर्वेश? बॅट आणि बॉल आहे ना, मस्त वाटतंय। पण लाईट्स लागल्यात, एल ई डी लाईट्स, भरपूर अशी लोक फोटो काढतात। आता बाहेर जाऊया, काय ते बघूया। वाउचर्स आहेत, वाउचर्स काहीतरी बाहेर। एंटर एंटर, मास्क काय लागणार आहे? एंटर झालेलं आहे। क्राउड आणि ऑर्केस्ट्रा चालू आहे तिकडे। मनोरंजन आहेत, कबाब, पहाडी कबाब,
चैरिटी खाने के स्टॉल्स है मिसल मिसल पाव इक है मिसल पाव फेवरेट जिते आगरी को कट्टा भाकरी थाली पीठ वगैरह भाकरी है मस्त ऑर्केस्ट्रा की प्रेमाची पायरी शहाण्याने चढावी वेड्यांचं हे काम नाही प्रेमाची पायरी शहाण्याने चढावी वेड्यांचं हे काम नाही शहाणे जिथे वेडे होतात मग वेड्यांचं सांगता येत नाही ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्यात असंच होत वन्स मोर नाही मी वन मोर वेगळी घेतो की प्रेमात पडलं की बऱ्याच वेळा असं होते की ती बघते ना तुझ्याकडे ती बघते ह्या एका वाक्यावर 100 ते 99 जण पेले कोणी बघत नसतं आपल्याकडे आपला मित्र फक्त आपल्याकडे बघत असतो आणि तो सांगत असतो ती बघते म्हणून याच्यावर 10वी फेल 12वी फेल ग्रॅज्युएशनचे ती बघते तर त्यावर लिहिलंय की तिला किती समजवलं तरी तिचे डोळे काही समजत नाही तिला किती समजवलं तरी तिचे डोळे काही समजत नाही तिचे ओठ खोटं बोलू शकतात पण तिच्या डोळ्यांना ते जमत नाही त्यामुळे तू प्रेम करतोयस का लग्न ठरलं तसं प्रेम ठरलं म्हणत नाही प्रेमात पडलो म्हणतात तर पडलेले लोक पडतात आणि त्यावरच गजानन मिटके आपल्या समोर सादर करतोय प्रेमात पडलेल्यांची कविता प्रेमात बुडणाऱ्यांची कविता म्हणूया नदीने बुडावे नदीच्या तळाशी तशी आर्तता या मनी दाटते नदीने बुडावे नदीच्या तळाशी तशी आर्तता या मनी दाटते तिच्या सौम्य डोळ्यातून वाहतो मी मला ती अताशा तुक्याने लपेटून आभाळ घेता तिने झाकला चंद्र डोळ्यातला शरीर वेदनांच्या उरी झेलणारी तिची पापणी चांदणी वाटते पुन्हा केंद्रबिंदू कडे तो तर मित्रांनो हळूहळू आम्ही फूड फेस्टिवलच्या बाहेर जात आहे खूप असं क्राऊड आहे बाहेर हळूहळू एक्झिट फोटोग्राफीसाठी हा चांगला सेल्फी स्पॉट आहे फोटोग्राफी स्पॉट बटरफ्लाय तर मित्रांनो ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि जरी व्हिडिओ तुम्हाला आवडली तर या व्हिडिओला लाईक करा कमेंट करा आणि आपल्या एसे व्हिडिओज परिवाराला सबस्क्राईब करा आपला तुमच्या सपोर्टमुळे आपला परिवार हळूहळू मोठा होत आहे आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या तुमच्यासाठी मी चांगल्या चांगल्या व्हिडिओज आणत राहीन तर मित्रांनो ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये माझं नाव आहे सतीश बाबा